तर आज मी डब्यासाठी म्हणजेच टिफिनसाठी अगदी कमी वेळामध्ये सोप्या पद्धतीने होणारी चवदार टेस्टी अशी खमंग मसाला भेंडी बनवून दाखवणार आहे। ह्या पद्धतीने अशा सोप्या पद्धतीने ही मसाला भेंडी एकदा नक्की ट्राय करून बघा। टिफिनसाठी तरी स्पेशली खूप मस्त भाजी आहे। इकडे बघू शकता चटपटीत आणि चवदार अशी ही स्पायसी मसाला भेंडी नक्की ट्राय करून बघा। तर ह्याला लागणारं साहित्य आणि बनवायची एक छोटीशी कृती आपण व्हिडिओमध्ये बघूया। तर चला, इकडे मी पाव किलो म्हणजेच 250 ग्राम अशा भेंड्या घेऊन आलेत। याच्यामधला आपला तुम्हाला जितक्या पण टिफिनला लागतील टिफिनसाठी तेवढा काढून घ्यायच्या। आता मी हे थोड्याशा भेंड्या काढून घेते। याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। मी ह्या चाळणीमध्ये बघा ठेवलेलं आहेत मी पाणी निथळायला। तर सगळं पाणी झालेलं आहे। ह्याला चांगलं ड्राय करून घ्यायचं, म्हणजे सुक्या कपड्याने याला भेंडीला व्यवस्थित पुसून घ्या। आता मी हे सगळं पुसून घेतलेलं आहेत, कपड्याने सुकून ठेवलेलं आहेत। ह्या अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचं। एक पेपर आथरलेला आहे। तर भेंडीला काय करायचं, आपण 2 भाग करायचे। ही भेंडी मोठ्या साईजची आहे, छोट्या साईजच्या सुद्धा भेंड्या भेटतात। त्याचा फक्त मागचा पुढचा थोडासा भाग कट करायचा। आता ही मोठी आहे त्यामुळे याची मी 2 भाग करते। हे बघू शकता, हे अशा पद्धतीने मी 2 भाग केलेत। आता ह्याचे सुद्धा आपल्याला चौकोन भाग करायचे, म्हणजे 4 भाग करायचे। 4 भागच्या लाईन करायच्या। इकडे बघू शकता असे पातळ पातळ असे 4 कटिंग करायचे। मी तुम्हाला दाखवते। हे असे अगोदर 2 भाग करायचे मोठी भेंडी असेल तर, आणि मग ह्याला असं मधोमध कट करायचं। तुम्ही भेंडी गोल आकार सुद्धा करू शकता। आता हे 2 भाग झाले का, आता ह्याचे सुद्धा आपल्याला 2 भाग करायचे, इकडून एक आणि तिकडून एक। हे बघा मधोमध असं एक लाईन पाडायची। हे अशा भेंड्याला खूप छान वाटतात, खायला मस्त वाटतात। हे अशा पद्धतीने कटिंग करून भाजी करून बघा, मस्त होती। आता याचेसुद्धा मी असे मधोमध कट करते, म्हणजे एका फोडीच्या आपण 4 फोडी केल्यात। हे बघा अशा खूप मस्त वाटतात। तरी पण तुम्हाला आवडीनुसार तुम्ही गोल वगैरे कापू शकता। तर मी या सगळ्या भेंड्या आता कट करून घेते व्यवस्थितपणे। परत एकदा दाखवते। हे असं मधोमध कट करायचं। जर छोटी भेंडी असेल तर एवढाच एक पीस त्याचा निघतो, आणि मग त्याला असं 2 भाग आणि 4 भाग करायचे। खूप छान भेंडी लागते ही, टिफिनसाठी खूप मस्त आहे भाजी भेंडीची। ही वेगळ्या पद्धतीची मसाला भेंडी। आता मी या भेंड्या कट करून घेते सगळ्या। हे सगळ्या आपण व्यवस्थित कट करून घ्यायच्या। अशा पद्धतीने मी ह्या सगळ्या भेंड्या कट करून घेतल्यात। पातळ पातळ असे स्लाइस केले त्याचे, सुंदर वाटतात बघायलाच। तर चला आपण पुढची प्रोसेस करून घेऊया। भेंडीला काही भाजायचं वगैरे नाही। इकडे पॅनमध्ये थोडं तेल तापत ठेवायचं। सुरुवातीला 1 चमचा जिरे टाकलेले आहेत। ह्याला तुम्ही लसूणी भेंडीसुद्धा बोलू शकता, कारण आपण याच्यामध्ये लसूण वापरणार आहोत। तर जिरे थोडेसे तडतडून झाले की मग आपण याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा। थोडेसे जिरे तडतडून घेते। एक मोठा बारीक चिरलेला कांदा मी इथे वापरते। टमाटा वगैरे वापरायची आवश्यकता नाही आहे, कारण टमाट्याला कसं पाणी सुटलं जातं, त्यामुळं भेंडीमध्ये एक चिकटपणा तयार होऊ शकतो। त्यामुळं स्पेशली मसाला भेंडी जेव्हा बनवत असतात त्यावेळेस टमाटर स्किप करा। तर इकडे कांदा चांगला परतून घेते। ह्याला थोडासा याच्यामधला कच्चापणा निघून गेला, रंग चेंज झाला की मग आपण याच्यामध्ये भरपूर अशा लसणाच्या बारीक बारीक पाकळ्या कापून टाकायच्या। हे बघा, आता ही लसूणी भेंडीसुद्धा ह्याला बोलतात, कारण याच्यामध्ये आपण भरपूर लसूण वापरला जातो, आणि लसणाचा जो फ्लेवर जो अर्क उतरतो ना भाजीमध्ये, त्याची टेस्ट म्हणजे एकदमच एकच नंबर लागते इतर भेंडीच्या भाजीपेक्षा। ह्या अशा पद्धतीच्या भेंडीच्या भाजीमध्ये खूप छान चव येते। तर आता बघा चांगला लसूण आणि कांदा जिरे परतून झालेला आहे, रंग चेंज झाला आहे, आणि लसूणसुद्धा आता आपला चांगला परतला आहे। आता आपण ह्या स्टेजवर काही मसाले टाकायचे। ही लसूणी भेंडी असते ना, ही लाल मसाल्याचीच होती। ते आवडीनुसार तुम्ही इकडे तिखट वापरा। मी 2 चमचे तिखट वापरलेला आहे, कारण स्पायसी झणझणीत बनवायची। एक अर्धा चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा धना पावडर किंवा 1 चमचा धना पावडर टाकायचं। त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत 1 चमच्याच्या अंदाजाने गरम मसाला। आता मी गरम मसाल्याचं पाकिट आणून ठेवलं होतं, त्यातलं आता हे सगळं टाकून घेते, म्हणजे 1 चमच्याच्या अंदाजाने हा मसाला आहे गरम मसाला। इकडे बघू शकता हा गरम मसाला आहे भाजीचा, तर हा आपण वापरू शकता।
नाही तर खडे मसाल्याचं पावडर असतं बघा, ते रेडीमेड भेटतं, ते सुद्धा वापरू शकता. आता हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे तेलामध्ये. ह्या भाजीला तेलाची सुद्धा आवश्यकता नाही जास्त, थोड्या तेलामध्ये सुद्धा ही भाजी होते. आता चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता इकडे तुम्ही विचार करत असाल अजून मीठ टाकलं नाही, पण मीठ आपल्याला पूर्ण भाजी झाल्याच्या नंतर टाकायचे, त्याचं पण मी तुम्हाला कारण सांगणार आहे. तर आता हे सगळ्या जे भेंड्या आपण कट करून घेतल्या त्या सगळ्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आणि हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. सगळं अगोदर टाकून घेते. बघा किती छान कटिंग झाली आणि दिसायला किती सुंदर दिसायला लागली भाजी. आता हलक्या हाताने मसाल्यामध्ये पूर्णपणे कोटिंग करून घ्यायची. मसाल्याची एकजीव झाली पाहिजे भेंडीला. हे बघा असं मस्तपैकी याला मिक्स करून घ्यायचं. खूप छान लागते ही मसाला भेंडी, लसुणी भेंडी. आता हे बघा सगळीकडून चारी बाजूनी ह्याला मसाल्याची एक कोटिंग लागलेली आहे. प्रत्येक भेंडीच्या स्लाइसला मसाला लागलेला आहे. हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग आता आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. आता मी याच्यात टाकते चवीनुसार मीठ. आता हे चवीनुसार मीठ हे नंतर मी का टाकलं, कारण की भेंडीला आपण भाजलेलं नाही आहे, त्यामुळं काय होतं, जर सुरुवातीलाच टाकलं असतं ना मसाल्यामध्ये मीठ, तर मिठाला कसं पाणी सुटतं. कुठल्याही भाजीला जर मीठ लावलं तर लगेच त्याला पाणी सुटतं आणि भेंडीमध्ये जर मसाला टाकला असतं ना मीठ, तर त्याला लगेच पाणी सुटलं असतं आणि मग भेंडी काय अशी चिकट चिकट लाळूच झाली असती. ही अशी मोकळी सुटसुटीत दिसली नसती. तुम्ही पाहू शकता किती मोकळी सुटसुटीत भेंडी दिसते. एक फक्त नॉर्मल एक वाफ घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं. आता मीठ वगैरे, त्यामुळं भेंडीची भाजी मसाला भेंडी ज्यावेळेस पण करतात त्यावेळेस मीठ हे शेवटला टाका. आता हे सगळं मिक्स करून घेते, एक वाफ दिली. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत 2 चमचे शेंगदाण्याचा बारीक कूट. मस्तपैकी मिक्सरमध्ये किंवा उखळमध्ये बारीक करून घ्यायचे शेंगदाणे आणि 2 चमचे याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा. हे बघा 1 किंवा 1.5 किंवा 2 चमचे भाजीच्या क्वांटिटीनुसार तुम्ही इथे 2 चमचे शेंगदाण्याचा कूट वापरा. तर बघा किती मस्त आपली ही चटपटीत झणझणीत अशी ही मसाला भेंडी तयार होत आहे. फक्त आणि फक्त 5च मिनिटामध्ये तुम्हाला ही भाजी टिफिनसाठी तयार होणार आहे. आता चांगलं सगळं साहित्य आपण मिक्स केलेलं आहे. झाकण ठेवायचं आणि भेंडीचा कच्चापणा थोडासा दूर करायचा. शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळं खाता वेळेस शेंगदाण्याचा एक क्रंचीपणा जाणवतो, खाता वेळेस मस्त वाटतं. आता झाकण ठेवलेलं आहे, वाफ तयार झालेली आहे आणि पाहू शकता तुम्ही आपली ही भेंडी किती मस्त झालेली आहे. अगदी ड्राय अशी गिळगिळ वाटत नाही, म्हणजे अशी लाळूस वाटत नाही, अगदी मोकळी सुटसुटीत झालेली आहे. तर मस्त मिक्स केलेलं आहे. परत एक वाफ घ्यायची, म्हणजे वाफ द्यायची आणि मग गॅस बंद करायचा, कारण अगदी गाळ नको व्हायला, थोडासा याच्यामध्ये क्रंचीपणा भेंडीचा राहिला पाहिजे. हे बघा आता झालेले आहे भाजी पूर्णपणे तयार आणि भेंडीचा क्रंचीपणा तुम्ही बघू शकता तसा ठेवलेला आहे, म्हणजे जास्त आपण याला गाळ केलेला नाही, जास्त वाफ द्यायची नाही, म्हणजे ह्यानी मोकळी सुटसुटीत सुद्धा मग भेंडी राहते. आता सगळ्यात शेवटला थोडा आमचूर पावडर टाकू शकता किंवा असं थोडासा 2-4 थेंब लिंबाचा रस टाका. इतकं छान चटपटी स्वाद येतो आणि सगळी चव बॅलन्स होती यानी, तर खूप मस्त वाटतं. नक्की थोडासा लिंबाचा रस किंवा चिमूटभर चाट मसाला आमचूर पावडर टाकून बघा ह्या भाजीमध्ये, अप्रतिम चव लागते. आता मिक्स झालेला आहे. तर झाली बघा आपली ही डब्यासाठी चटपटीत झणझणीत अशी ही मसाला भेंडी. पाहता क्षणी भूक वाढलेली आहे. सकाळ सकाळ टिफिनला तुम्ही खूप सोप्या पद्धतीने ही भाजी बनवू शकता. तर कशी वाटली आपली ही मसाला भेंडीची रेसिपी, खास टिफिनसाठी दाखवलेली आहे. हे बघा मस्त झाली. चला गरमागरम आपण याला प्लेटमध्ये सर्व करूया. तिकडे बघू शकता अशी झणझणीत तिखट स्पायसी थोडासा लिंबाचा स्वाद असल्यामुळं चटपटीत अशी ही मसाला भेंडी. लसणाचा एक छान फ्लेवर दिला आहे, लसुणी भेंडीसुद्धा याला बोलू शकता, म्हणजे खूप छान चव ह्या भाजीला उतरते. टिफिनमध्ये जर अशी भाजी खायला असेल तर तुम्ही विचार करू शकता आपल्याला भूक किती लागेल आणि खाता क्षणी भूक शांत होईल आणि नेहमी नेहमी भाजी तुम्हाला करावीशी वाटेल, इतकी मस्त वाटते खायला. फक्त रात्री ना झोपता वेळेसच
भेंड्या वगैरे कट करून ठेवल्या की सकाळी फक्त फोडणी द्यायची. तर बघू शकता किती मस्त झटकीपट अशी ही मसाला लसुणी भेंडी मी तयार केलेली आहे टिफिनसाठी. आवडली असेल तर लगेच उद्या सकाळी ट्राय नक्की करून बघा, टिफिनसाठी आवडीने खातात. तर चला, भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका अशा छानशा रेसिपीसोबत. पहिल्यांदा बघत असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटते मी तुम्हाला पुढच्या रेसिपीमध्ये. स्वस्त राहा, मस्त राहा.